Hello, hi, namaste everyone. This is Apurva Naik. Welcome back to my YouTube channel AasaanhaiwithApurvaNaik. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सेट लाईफ सायन्सच्या मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ऑफ इकोलॉजी हा टॉपिक आज डिस्कस करणार आहोत. याच्या आधी मी बरेचसे टॉपिक जे आहेत ते डिस्कस केले, ज्याच्यामध्ये आपण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ऑफ सेल बायोलॉजी, मोल्ड, अलॉंग विथ दॅट आपण प्लांट फिजिओलॉजीचे सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक डिस्कस केलेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. ते याच यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ऑफ इकोलॉजी डिस्कस करणार आहोत. ऑफकोर्स हे जे टॉपिक आहेत ते मराठीमध्ये मी अपलोड करते आहे, बट मला कमेंटमध्ये कमेंट येत होत्या की तुम्ही हे व्हिडिओ इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये अपलोड करा. जर बाकीच्या स्टुडंटलासुद्धा लँग्वेजचा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा की तुम्ही हे व्हिडिओज हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये बनवा. कारण मोस्ट ऑफ द स्टुडंट जर मी पाहिले महाराष्ट्र सेटचे तर ते मराठी बोलतात आणि साधारण त्यांना मराठी समजतं, आणि मराठी प्रोसेस करणं महाराष्ट्रातल्या स्टुडंटला जरा जास्त कम्फर्टेबल आहे असं मला वाटतं. म्हणून मी हे व्हिडिओज मराठीमध्ये बनवते आहे. जर तुम्हाला मराठी कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला सांगा. जर या व्हिडिओच्या खाली कमेंट आल्या नाहीत तर मी असे समजेल की मराठी आर कम्फर्टेबल टू ऑल ऑफ यू, आणि मी याच्या पुढेचे सगळे व्हिडिओज हे मराठीमध्येच बनवेल. की तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करा. बरेच जणं पाहत आहेत बट ते सबस्क्राईब करत नाही आहेत चॅनलला. कारण तुम्ही जर इथे पाहिलं तर सबस्क्राईब करणारे हे फक्त 24% आहेत आणि नॉन सबस्क्राईब जे आहेत ते 75% आहेत. आणि ह्या 75% लोकांना आय जस्ट रिक्वेस्ट यू की तुम्हाला व्हिडिओज आवडत आहेत आणि तुम्ही पाहत आहेत तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट करायचे आहेत. सो प्लीज सपोर्ट माय चॅनल. आपल्याला लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून मी चांगल्यात चांगलं कंटेंट तुम्हाला माझ्या चॅनलवरती अवेलेबल करून देऊ शकेल. तर चला आपण आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. पहिली जर गोष्ट पाहिली आपण तर पहिला टॉपिक आहे दॅट इज हॅबिटॅट आणि निश. हॅबिटॅट आणि निशमध्ये जर आपण पाहिलं तर खूप सिम्पल टॉपिक आहे. एक्झॅक्टली हॅबिटॅट म्हणजे काय आणि निश म्हणजे काय या दोन गोष्टी आपल्याला क्लिअर पाहिजेत. हॅबिटॅट म्हणजे मोठा एरिया आणि निश म्हणजे त्यातल्या असणारा छोटा एरिया, ज्याला आपण स्पेसिफिक कंडिशन असं म्हणतो की जे त्या ऑर्गॅनिझमला राहण्यासाठी जरुरी आहे. ठीक आहे. बट निशमध्ये सुद्धा दोन प्रकारचे निश येतात. मग एक फंडामेंटल निश असेल आणि एक रिअलिस्टिक निश असेल. तर फंडामेंटल निश म्हणजे काय, रिअलिस्टिक निश म्हणजे काय, या दोन गोष्टी तुम्हाला क्लॅरिफाय झाल्या पाहिजेत. दोन ऑर्गॅनिझम जर एका एरियामध्ये जर राहत असतील तर ते त्या एरियामध्ये राहत असताना नक्की ते कशा प्रकारे राहत आहेत, एक दुसऱ्याला कम्पीट करतो आहे का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहिती पाहिजेत जर तुम्ही हॅबिटॅट आणि निश ही कन्सेप्ट कव्हर करताय तर ह्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर पाहिजेत. दुसरी गोष्ट आहे पॉप्युलेशन ग्रोथ कर्व. पॉप्युलेशन इकोलॉजी इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जर तुम्ही महाराष्ट्र सेटला टार्गेट करत असाल किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जी लाईफ सायन्सची आहे त्याला कवर करत असाल तर. कारण पॉप्युलेशन ग्रोथ कर्ववरती इकोलॉजीचे मोस्ट क्वेश्चन जे असतात ते पॉप्युलेशन ग्रोथ कर्ववरती येतात. बट त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं तर पॉप्युलेशन ग्रोथ कर्वमध्ये नक्की तुम्हाला काय माहिती पाहिजे. तर पहिली गोष्ट जी माहिती पाहिजे ती म्हणजे ते कर्व्स कुठले असतात. म्हणजे ज्याला आपण जे शेप कर्व म्हणतो आणि एस शेप कर्व असं म्हणतो. मग जे शेप कर्व जो आहे तो एक्सपोनेन्शियल ग्रोथ कर्व ज्याला आपण म्हणतो, आणि जे शेप जो कर्व आहे त्याला आपण लॉजिस्टिक ग्रोथ कर्व असं म्हणतो. एक्सपोनेन्शियल ग्रोथ कर्व जे आहेत ते कुठले ऑर्गॅनिझम फॉलो करतात किंवा कशा कंडिशनमध्ये ते फॉलो करतात. एस शेप ग्रोथ कर्व ज्याला आपण लॉजिस्टिक ग्रोथ कर्व असं म्हणतो ते कुठले ऑर्गॅनिझम फॉलो करतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि आर आणि के सिलेक्शन म्हणजे जर आपण एखादा ऑर्गॅनिझम पाहिला तर तो आर शेप सिलेक्शन करतो आहे की के शेप करतो आहे. म्हणजे आर शेप म्हणजे काय की त्याला तो सतत वाढत जातो आहे तर त्याला आपण म्हणतो आर शेप सिलेक्शन. आणि के शेप म्हणजे जर पाहिलं आपण तर साधारण तो लॉजिस्टिक कर्वसारखे जे ग्रोथ आहे ते दाखवतो. या गोष्टीमध्ये नक्की काय फरक आहे
हे तुम्हाला पर्टिक्युलरली डिटेलमध्ये माहिती पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला पॉप्युलेशन ग्रोथ कर्व किंवा पॉप्युलेशन इकॉलॉजी व्यवस्थित माहिती पाहिजे. पॉप्युलेशन इकॉलॉजी तसा खूप मोठा टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये काही फॉर्म्युलेज पण येतात. बट फॉर्म्युले जर आपण पाहिले तर ते इतके इम्पॉर्टंट नाही आहेत महाराष्ट्र सेटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पाहिलं तर. तुम्ही फक्त पॉप्युलेशन इकॉलॉजीचा थेरी पार्ट कवर केला तर इट इज मोर दॅन इनफ फॉर द महाराष्ट्र सेट. टाईप ऑफ इंटरॅक्शन जर आपण पाहिले तर हा एक मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यावरती क्वेश्चन्स मोस्टली विचारले जातात. टाईप ऑफ इंटरॅक्शनमध्ये वेगवेगळे इंटरॅक्शन्स असतात. एक सिम्बायटिक इंटरॅक्शन असेल, म्युच्युअलिझम असेल, अमेन्सलिझम असेल, अशा ज्या गोष्टी आहेत, पॅरासिटिझम असेल, तर त्याच्यामध्ये फायदा कोणाचा होतो, तोटा कोणाचा होतो, किंवा दोघांचाही फायदा होतो का, की दोघांनाही तोटा होतो का, की फायदा कोणाचाच होत नाही, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला माहिती पाहिजे टाईप ऑफ इंटरॅक्शन्समध्ये. टाईप ऑफ इंटरॅक्शनवरती सुद्धा बरेचसे क्वेश्चन्स हे विचारले जातात. सो हा एक मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे जो तुम्ही केला पाहिजे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर सक्सेशन हा खूप छोटा टॉपिक आहे आणि सक्सेशन करायला साधारण 1 ते 2 तास तुम्हाला लागतील जर तुम्ही व्यवस्थित तो टॉपिक कवर केला तर. सक्सेशनमध्ये प्रायमरी सक्सेशन म्हणजे काय आणि सेकंडरी सक्सेशन म्हणजे काय, या 2 गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. प्रायमरी सक्सेशनमध्ये नक्की कुठल्या एरियामध्ये, म्हणजे काहीच नाही आहे आणि तिथे जर कुठली इकोसिस्टीम सुरुवात होती आहे किंवा प्लांट ग्रो होतो आहे तर त्याला आपण प्रायमरी म्हणतो. सेकंडरी म्हणजे काय, की जिथे आधी सगळं होतं ते सगळं गेलं बिकॉज ऑफ एनिथिंग, म्हणजे फायर झालं असेल, अर्थक्वेक झालं असेल, तो एरिया खराब झाला आणि परत आता नव्याने सगळ्या गोष्टी सुरू झाल्या तर त्याला आपण सेकंडरी सक्सेशन असं म्हणतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण सक्सेशन म्हणतो आहे तेव्हा पहिला ऑर्गॅनिझम जो ग्रो होतो त्याला आपण काय म्हणतो, किंवा ज्या इंटरमिजिएट प्लांट ग्रो होतात त्यांना काय म्हटलं जातं, आणि सगळ्यात शेवटची जी स्टेबल कम्युनिटी आहे त्यांना काय म्हटलं जातं. या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत सक्सेशनच्या केसमध्ये, ज्याच्यावरती क्वेश्चन्स हे विचारले जातात. मिनरल सायकल्सवरती खूप छोटे छोटे आणि खूप साधे साधे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. व मिनरल सायकलमध्ये विचारलं जातं की कार्बनची सायकल कशी आहे, किंवा ज्याला आपण म्हणतो की सल्फर कुठल्या, म्हणजे कुठल्या ठिकाणी सगळ्यात जास्त अमाऊंटमध्ये प्रेझेंट असतं, अशा ज्या गोष्टी आहेत त्या मिनरल सायकलमध्ये विचारले जातात. साधारण कार्बन, नायट्रोजन आणि फॉस्फरस आणि सल्फर या 4 मिनरल सायकल्स ज्या आहेत त्या तुम्ही एकदा पाहून घ्या. खूप सोप्या सायकल्स आहेत. एकदा जरी पाहिल्या तरी तुम्हाला त्याच्यावरचे येणारे क्वेश्चन्स हे इझिली सॉल्व होतील. कन्झर्वेशनवरती पण क्वेश्चन्स विचारले जातात. कन्झर्वेशनमध्ये तुम्हाला एक्झाम्पल्स लक्षात ठेवायच्यात. नक्की इनसिटू कन्झर्वेशन आहे, कुठलं एक्सिटू कन्झर्वेशन आहे, कुठलं इन विवो आहे, कुठलं एक्स विवो आहे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत. पहिल्यांदा इनसिटू, एक्सिटू, एक्स विवो, इन विवो म्हणजे काय, मग त्याच्यानंतर कन्झर्वेशनमध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश होतो. म्हणजे प्लांटला आपल्याला कन्झर्व करायचं तर आपण कसं कन्झर्व करतो, ॲनिमलला कन्झर्व करायचं तर कसं कन्झर्व करू शकतो, ह्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत इन द केस ऑफ कन्झर्वेशन. त्याच्यानंतर आहे ते म्हणजे आईसलँड बायोजिओग्राफी. त्याच्यानंतर आहे आयलँड बायोजिओग्राफी. जेव्हा आपण आयलँड बायोजिओग्राफीबद्दल बोलतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे कोणते ॲनिमल्स, म्हणजे एखादा एरिया जर स्मॉल असेल आणि खूप आपल्या मेन आयलँडपासून खूप लांब असेल तर अशा ठिकाणी ऑर्गॅनिझमला जाण्याचा जो नंबर असतो तो कमी असतो. बट तोच एरिया खूप लार्ज असेल आणि मेनलँडपासून खूप जवळ असेल तर तिथे जाऊन राहणाऱ्या ॲनिमलची संख्या ही खूप जास्त असते. अशी एक सिम्पल थेरी आहे आयलँड बायोजिओग्राफीची. मग तुम्हाला डिरेक्टली प्रश्न विचारतात की एक एरिया आहे जो खूप स्मॉल आहे आणि तो मेन आयलँडपासून खूप लांब आहे तर तिथे नक्की काय जास्त होईल, इमिग्रेशन जास्त होईल की इमिग्रेशन जास्त होईल. अशा प्रकारचे जे क्वेश्चन्स आहेत ते आयलँड बायोजिओग्राफीमध्ये विचारले जातात. खूप इझी आहे. एकदा तुम्ही तो पॅटर्न नक्की काय आहे, तो ग्राफ कसा आहे, तो स्टडी केला तर तुम्हाला ते समजून येईल. सो दिस इज ऑल फॉर द इकॉलॉजी. आय होप तुम्हाला हे टॉपिक समजले असतील आणि तुम्हाला नक्की काय करायचं आहे याचा थोडाफार आयडिया आली असेल. सो दिस इज फॉर द today's lecture. If you like this video, please subscribe to my channel and thank you for watching guys. All the best. Keep learning.